अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी करणार आहे पटकन होणारा असा नाश्ता। जी मुलं घराच्या बाहेर राहतात व त्यांना सकाळी ब्रेकफास्टला लवकर होईल अशी कुठलाही नाश्ता हवा असतो, हा अशाच पद्धतीचा मी आज नाश्ता करणार आहे। एकदम कमी वेळेत आणि झटपट होणारा नाश्ता आहे आणि ते कुणीही करू शकतं। चला तर मग पाहून घेऊया याची रेसिपी। सर्वप्रथम माझं चॅनल हे सबस्क्राइब करायला विसरू नका व रेसिपी आवडली तर लाईक व शेअर सुद्धा करा। पाहूया आपली रेसिपी। इथे बाउल घेतलाय मी, त्या बाउलमध्ये हे तांदळाचं पीठ टाकून घेतले मी। 4 चमचे तांदळाचं पीठ घेतले। त्यानंतर 4 चमचे रवा, बारीक रवा घ्यायचा। तुमच्याकडे तांदळाचं पीठ किंवा रवा नसला तरीही चालेल, तुम्ही ते ब्रेड क्रम्स वापरून करू शकता। इथे मी 4 ब्रेडचे स्लाइस बारीक करून घेतलेत। थोडंसं मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये मी टाकणारे गाजर, ही हिरवी मिरची, इथे एक गाजर मी खिसून घेतले। मुलांना जर गाजर खिसण्यामध्ये जर जमत नसेल तर गाजर, कांदा, हिरवी मिरची व कोथिंबीर मी मिक्सरला लावून बारीक केली तर हे चालेल। कोथिंबीर जर चिरता येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही। आता हे मिक्स करून घ्यायचे। त्यामध्ये टाकायचे अद्रक लसूण पेस्ट, त्यानंतर जाणारे दही तर मी 2 चमचे घेतलेले आहे। दही टाकल्याने आपला नाश्ता खूप छान होतो। आता हे चांगलं मिक्स करून घेते। सर्वात शेवट आपल्याला मीठ हे टाकायचं आहे। आता इथे पाणी घेतले मी, पण हे पाणी मी थोडं थोडं करतच हे मिक्स करणार आहे, कारण तांदळाची पिठं असल्यामुळे त्याला पाण्याचं प्रमाण हे थोडं जास्त लागतं। आता यात 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे। हे अशाच पद्धतीचं मिश्रण हवं आहे आपल्याला। आता गॅसवर पॅन, तवा काही ठेवा। अशाच पद्धतीचं मिश्रण लागणार आहे। पॅन ठेवला गॅसवर तर थोडंसं तेल टाकून घेतले मी। मिश्रण टाकायचे, असं जाडसर ठेवायचे ते। सुरुवातीला पॅन किंवा आपला तवा गरम होईस तोपर्यंत एखादं मोडूही शकतं। आता यावर झाकण ठेवायचे 1 मिनिटासाठी। 1 मिनिट झालंय, असंच पलटी करून घ्यायचे। तेल सोडायचे थोडंसं आणि परत झाकण ठेवायचं। झाकण यासाठी ठेवते की दोन्ही साईडनं हीटने लवकर शिजते ते। 1 मिनिट झाले, छान असं सुंदर झालं, तयार आहे। तयार आहे आपला मस्त नाश्ता। माझा हा नाश्ता तुम्हाला आवडला तर सर्वप्रथम माझं चॅनल हे सबस्क्राइब करा आणि मित्रमैत्रिणींना लाईक व शेअर करायला विसरू नका।